नमस्कार मंडळी, विदर्भाची तुपिका या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत। तर आज आपण बिना भाजणीची रोजच्या तांदूळापासून मस्त कुरकुरीत कमी तेलकट तेलात न सुटणारी चकली कशी बनवायची ते बघणार आहोत। तर वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया। आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। थँक यू।